निलेश यांचेही आई वडील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचेही लोकायन परिवारातर्फे सहर्ष स्वागत. यानंतर श्रीयुत निलेश चव्हाण सर, RFO रँक 25, कृपया त्यांनी मंचावर यावं. सर्वांना माझा नमस्कार. आणि लोकायन IS टीमने जे सत्कार केला आहे आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली आहे त्याबद्दल मी भूषण देशमुख सर आणि त्याचप्रमाणे संपूर्ण टीमचे अभिवादन करतो. खरं तर मी एका आदिवासी बहुल गावातला आहे. आमच्या गावाची लोकसंख्या 1000 आहे आणि त्यातील मी पहिला अधिकारी झालेलो आहे. तर खरं सांगायचं झालं तर प्रवासाच्या बद्दल जर थोडक्यात सांगायचं झालं तर एक शेतकरी कुटुंबातला आहे मी. आणि प्रसंगी वडिलांनी माझी जमीन वगैरे विकून सुद्धा शिक्षण केलेलं आहे माझं. आणि जे लॉकडाऊनचा जो काळ होता तो खरंच परिस्थिती गंभीर होती एकदम. लॉकडाऊनमध्ये पहिलीच केस सिंहगड रोडला होती. त्यामुळं मी ठरवलेलं की कदाचित आपल्यामुळं घरच्यांना पण धोका होऊ शकतो. त्यामुळं मी घरी जाणं टाळलं होतं. आणि लॉकडाऊनमध्ये जी मेहनत केली आणि जो अभ्यास केला त्याचा खूप फायदा झाला. आणि त्याचाच फळस्वरूप मी पहिल्यांदा STI म्हणून निवड झाली आणि नंतर एक RFO म्हणून माझं सिलेक्शन झालेलं आहे. तर लॉकडाऊनमध्ये ॲक्च्युली वय वाढत चाललं होतं आणि एक कुठंतरी इंडिपेंडंट व्हावं असं वाटत होतं. तर त्यावेळी रक्षक सिक्युरिटी फोर्सेस म्हणून आहे ग्रुप. तर त्याच्यामध्ये वॉचमॅनचा जे जॉब होता तर ते आम्ही 3 मित्रांनी ॲक्च्युली ठरवलेलं होतं. आणि आम्ही जे फर्ग्युसन कॉलेज जे होतं तर तिथं आमची सिक्युरिटीची जबाबदारी होती आमच्यावर. तर 5-6 महिने तिथे जॉब केला आणि तिथे नाईट ड्युटी असायची. आणि नाईट ड्युटीमधनं मी जो अभ्यास केला आमच्या 3 मित्रांनी, तर 3सुद्धा मित्र आम्ही जे आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एक सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एक गॅझेटेड ऑफिसर आहे, एकाचं पुणे महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. आणि खरं तर भूषण देशमुख सरांबद्दल जर सांगायचं झालं तर सुरुवातीला मी त्यांच्याकडे इतिहास विषय शिकण्यासाठी होतो UPSC करत असताना. आणि त्यांच्याबद्दल तर त्यांच्या नॉलेजविषयी जर एक ओळ सांगायची म्हटली तर आता आपण बघतोय की हिस्टॉरिकल सिनेमाचा ट्रेंड आहे आपल्याकडे. तर मला असं वाटतंय ज्या पण डायरेक्टरला हिस्टॉरिकल सिनेमा जर बनवायचा असेल तर त्यांनी भूषण देशमुख सरांना सोबत घेऊन बनवावा. तो पिक्चर सुपरहिट होईल याची मी गॅरंटी देतो. तर ठीक आहे, मला जे बोलण्याचं संधी दिली त्याबद्दल मी लोकायन टीमचे अभिवादन करतो आणि सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.